जय शिवराय भावांनो, स्वागत आहे परत एकदा नवीन व्हिडिओसोबत। आजचा व्हिडिओ अपरा एकादशीवर असणार आहे। त्याआधी जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। तर चला चालू करूया। Make places powerful. पिक्सआर्ट उघडल्यानंतर पहिल्यांदा जर तुमचा बॅनर फाटत असेल तर या साईडला सगळ्यात लास्टचं ऑप्शन असेल तिथे क्लिक करा आणि सेटिंगमध्ये जा। इथं पहिलंच ऑप्शन आहे मॅक्सिमम साईज, इथे 12 मेगापिक्सल आहे, चेक करा। बॅक या ॲडचं ऑप्शन असेल तिथे क्लिक करा। एडिट फोटोमध्ये जाऊन मी दिलेलं बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्या। आता ॲड फोटोमध्ये जाऊन विठ्ठलांचा फोटो ॲड करून घ्या। अशा प्रकारे सेट करा। आता ॲड फोटोमध्ये जाऊन परत एकदा बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्या। क्रॉपमध्ये जाऊन हा वाला भाग क्रॉप करा। अशा प्रकारे साईज वाढवून घ्या। पुन्हा रोटेट करा, पुन्हा बॅकला घालवा। प्लेनमध्ये जाऊन ओव्हरले इफेक्ट मारा। ओके करून घ्या। आता ॲड फोटोमध्ये जाऊन अपरा एकादशी हा टेक्स्ट सिलेक्ट करा आणि तो अशा प्रकारे इथे सेट करून घ्या। आता परत एकदा ॲड फोटोमध्ये जाऊन मित्र सर्वांना हार्दिक शुभेच्छा ही वाली पेन याद करून घ्या। अशा प्रकारे सेट करा आणि ओके करा। आता परत एकदा ॲड फोटोमध्ये जाऊन ही वाली पेन सिलेक्ट करा आणि ब्लेंड मध्ये जाऊन स्क्रीन करा। आता परत एकदा ॲड फोटोमध्ये जाऊन ही वाली पेन सिलेक्ट करून घ्या। या प्रकारे इथे सेट करून घ्या। आता परत एकदा ॲड फोटोमध्ये जाऊन ही वाली पेन सिलेक्ट करा। अशा प्रकारे सेट करा आणि ब्लेंड मध्ये जाऊन ओव्हरले इफेक्ट द्या आणि ओपेसिटी कमी करा। जवळपास 3च्या जवळपास ठेवा आणि मागे घालवा। तर आता ओके करा। आता तुमचा लोगो ऍड करून घ्या। अशा प्रकारे बॅनर सेट झाल्यानंतर ओके करा। आता ड्रॉ मध्ये जाऊन इथे एक ऑप्शन असेल, इथे सिलेक्ट करा लेअरचं 3 डॉटवर क्लिक करून मर्ज करा आणि आता इथे क्लिक करा आणि सेव्ह इमेज करून घ्या। तर चला भावा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।